मी मधुराणी टेस्टी डिलाईटमध्ये सगळ्यांचं स्वागत। आज आपण झणझणीत असं सुकं चिकन बनवणार आहोत। याआधी आपण खोबऱ्याचं वाटण घालून सुकं चिकन दाखवलं आहे, पण आज थोड्या वेगळ्या पद्धतीने आणि कोणीही सहज बनवू शकेल असं आगरी मसाले वापरून सुकं चिकन बनवणार आहोत। तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी हाफ केजी बोनलेस चिकन घेऊन स्वच्छ धुवून क्लीन करून घेतले। ते आता मॅरिनेट करूया। मॅरिनेट करण्यासाठी 1/4 टीस्पून हळद ॲड करायची, 1 टीस्पून हिरवी मिरची, आलं, लसूण हे भरडसर मिक्सरला वाटून घेतलंय, ते ॲड करून चिकनला लावून घेऊया। चिकनला हळद, आलं, लसूण, मिरचीचं वाटण लावून झालंय, हे साईडला ठेवून पुढची प्रोसेस करूया। पॅन गरम झालंय, त्याच्यात 2 टेबलस्पून ऑइल ॲड करायचं। ऑइल ॲड करून झालं की त्याच्यात 1 टेबलस्पून तूप ॲड करायचं। तूप ॲड केल्याने चिकनला खूप छान टेस्ट येते। तेल आणि तूप गरम झाल्यावर त्याच्यात कांदा ॲड करूया। इथे 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत, ते ॲड करून परतून घेऊया। कांदा थोडासा मऊ शिजला की त्याच्यात 1 तेजपत्ता, 1 दालचिनीचा तुकडा, 1 चक्री फूल आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने ॲड करून कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा। कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन झाला की या स्टेजवर इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या मिक्सरला भरडसर वाटून घ्यायच्या। हे बघा, हे असं भरडसर वाटून घ्यायचं। त्याच्यातलंच 1 टीस्पून ॲड करून हे सगळं मिक्स करायचं आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं। हे सगळं परतून झाल्यावर त्यात पुन्हा लसूण ॲड करायचंय। इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात ठेचून घेतल्यात, त्या ॲड करूया। तुम्ही पाहू शकता मी इथे लसणाचा जास्त यूज केलेला आहे, कारण लसणामुळे चिकनची टेस्ट अधिकच वाढते। कांदा लसूण परतून झाल्यावर त्यात 1 टीस्पून हळद ॲड करूया आणि मी इथे आगरी मसाला घेतलाय, तो 2 टेबलस्पून घेतलाय, तो ॲड करून परतून घ्यायचं। आपल्याला याच्यात धणे किंवा जिऱ्याची पूड ॲड करण्याची काहीच गरज नाही, कारण आगरी मसाल्यात ऑलरेडी भरपूर प्रकारचे गरम मसाले ॲड करून आगरी लाल मसाला बनवला जातो। मसाला जळू नये म्हणून मसाल्यात थोडंसं गरम पाणी ॲड करून पुन्हा परतून घ्यायचं। तुम्ही पाहू शकता मसाल्याला काय कलर आलाय। त्याच्यातच मी इथे 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो ॲड करून पुन्हा मसाला शिजून घेऊया। मसाला शिजून झाल्यावर या स्टेजवर मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करून सगळा मसाला चिकनला छान कोट होईल असं मिक्स करून घ्यायचं। हे सगळं मिक्स करून झाल्यावर त्यात अगदी थोडंसं म्हणजे 1/3 कप गरम पाणी ॲड करायचं। जास्त पाणी ॲड करू नका, कारण आपल्याला हे चिकन सुकं करायचं आहे आणि चिकनला सुद्धा स्वतःचं पाणी असतं, त्यामुळे पाणी जास्त ॲड करू नका। आता झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 10 मिनिटं शिजून घेऊया। 10 मिनिटं झाले, झाकण उघडून त्यात चवीपुरतं मीठ ॲड करून मिक्स करून घेऊया। तुम्ही पाहू शकता किती मस्त लटपटीत चिकन झालंय। आता हे सगळं चिकनमधील पाणी आटेपर्यंत पुन्हा 10 मिनिटं शिजून घेऊया। पुन्हा 10 मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया। वाव, तुम्ही बघू शकता किती मस्त मसाल्याची तरी आली आहे। आता या स्टेजवर हाफ टीस्पून गरम मसाला ॲड करूया। हा घरचा गरम मसाला आहे, त्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, प्लीज जाऊन चेक करा। गरम मसाला कधीही चिकन किंवा मटण पूर्णपणे शिजल्यानंतरच म्हणजे शेवटी ॲड करा, त्याच्याने गरम मसाल्याचा स्वाद ग्रेव्हीमध्ये टिकून राहतो। आता चिकन शिजलं आहे की बघूया। हे बघा, परफेक्ट चिकन कुक झालंय। स्टोवची फ्लेम बंद करून भरपूर कोथिंबीर ॲड करून घेऊया। चिकन तर रेडी झालंय, म्हणून चिकन सोबत खाण्यासाठी पटकन भाकरी बनवून घेऊया।
तुम्हाला पटकन भाकरी बनवून दाखवत आहे. पाण्यावर थापलेली भाकरीची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. चिकनही रेडी आहे आणि भाकरीही रेडी आहे. तर चला आता झणझणीत असं चिकन सर्व करूया. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.